नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन गोळकार. भावची शेती या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, उन्हाळा लागलाय आणि पाण्याची टंचाई वाढत चाललेली आहे. तर अशा दृष्टिकोनातून आपण जर विचार केला तर पाणी कसं वाचवायचं आणि झाड कसं वाचवायचं, तर बघा, आपण इथं तणीस टाकलेली आहे. पूर्णपणे पहिलं आपण झाडाचा जो भाग आहे गोलाकार, तो पूर्ण आपण कचरा कापून टाकला. त्याच्यानंतर आपण बारीक तणीस टाकली. याच्यामुळे काय जवळपास 30% पाणी जवळपास वाचू शकते. तर जमिनीतला हा इकडचं जर बघितलं तर पूर्णपणे वारलेली माती आहे. आणि इथली जर बघितलं, या बघा, ओली माती आहे पूर्णपणे. तर अशा प्रकारे तुम्ही जुगाड करू शकता. मी पण केला आहे. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.